गाथा संतोष राऊत। आमच्या यूट्यूब चॅनलवर गाथाज किचन या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आम्ही नेहमीच सोप्या पद्धतीने आणि कोणालाही जमतील अशा छान छान रेसिपीज तुम्हाला दाखवणार आहोत। आज आपण बनवणार आहोत सगळ्यांनाच आवडते अशी काजू कतली। काय आवडते ना काजू कतली? शिवाय आपण ही काजू कतली फूड विदाउट फायर या पद्धतीने करणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता आपण बघूयात या रेसिपीला लागणारे साहित्य। 250 ग्रॅम काजू, अर्धा कप मिल्क पावडर, अर्धा कप पिठी साखर, 2 चमचे केवडा इसेन्स, थोडंसं दूध आणि तूप। सर्वप्रथम आपण काजूची मिक्सरमध्ये पावडर करून घेणार आहोत। आता आपण काजूची पावडर एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे। यातच आपलं मिश्रण आपण एकत्रित करणार आहोत। सर्वप्रथम आपल्याला यात मिल्क पावडर टाकायची आहे। यानंतर आपल्याला यात पिठी साखर टाकायची आहे। आता हे मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचंय। चांगल्या सुगंधासाठी आपल्याला यात केवडा इसेन्स टाकायचा आहे। यात आपल्याला 2 चमचे तूप टाकायचे। आता हे आपल्याला चांगलं एकत्रित करून घ्यायचंय। हे मिश्रण मळण्यासाठी आपल्याला यात थोडंसं दूध टाकायचं। अशा प्रकारे हे मिश्रण मळून आपल्याला ह्याचा गोळा करून घ्यायचा आहे। असा गोळा झाल्यावर हा गोळा आपल्याला बटर पेपरवर थापून घ्यायचा आहे। आता आपण बटर पेपरला थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे आपला गोळा चिकटणार नाही। असा गोळा आपण थापून घेतलेला आहे। आता ह्याच्यावर परत आपण बटर पेपरचा एक लेयर देऊन अजून मोठा होण्यासाठी आपण ह्याला लाटून घेऊ। वा, आता छान झालेला आहे। आता यावर आपण चांदीचा वर्क लावून घेणार आहोत। आणि असं हे आपण लावून घेतलंय। थोडंसं दाबून हे काढून हे आता दिसायला तर खूप छान दिसतंय। वर्क लावून झालंय। आता आपण ह्याच्या वड्या पाडूयात।
आता हे कापून झालेलं आहे. आता या वड्या आपण एका भांड्यात काढूया. वा, काजू कतली खाण्यासाठी तयार आहे. मग आवडली ना रेसिपी? मग घरी नक्की करून बघा. आणि असे छान छान रेसिपीज बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका हा. धन्यवाद.